हॅलो स्टुडंट्स, वेलकम वन्स अगेन. सो आज आपण टॉपिक नवीन सुरू करतोय अँड द न्यू टॉपिक फ्रॉम टुडेज लेक्चर वी आर गोइंग टू स्टार्ट अँड द टॉपिक नेम इज लॉज ऑफ मोशन. ओके, आता फिजिक्समध्ये बरेचसे डिफरंट पार्ट्स आहेत. आपण इलेक्ट्रिसिटी आणि सेमीकंडक्टर आत्ता याच्या आधी शिकत होतो. आता त्याच्यानंतर लगेचच स्किप इट मीन्स लगेचच आपण जम्प करून मोशनवरती येतोय. फिजिक्समधलं मोशन एक फार इम्पॉर्टंट पॉईंट म्हटलं जातं बघा. लाईट एक महत्त्वाचा पार्ट कन्सिडर केला जातं, साऊंड एक महत्त्वाचा पार्ट कन्सिडर केला जातो, इलेक्ट्रिसिटी, मॅग्नेटिझम अशा टाईप्समध्येच मोशन एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. आता ॲक्च्युअल मोशनमधला थोडासा पार्ट आपण याच्या आधी आपण घेतलेला आहे मोशन इन प्लेन या टॉपिकमध्ये. मग त्याच्यामध्ये 1 डायमेन्शनल मोशन काय असते, 2 डायमेन्शनल मोशन काय असते, इवन 3 डायमेन्शनल मोशन काय असते हे बघितलं होतं. किंवा आपण प्रोजेक्टाईल मोशन याच्यावरती सुद्धा जास्त स्टडी केलेलं होतं बघा. सो मोशन इन प्लेनच्या जस्ट पुढचा हा एक फिजिक्स आणि मोशनमधला पार्ट असेल, दॅट इज लॉज ऑफ मोशन. आता मोशनचे जे 3 महत्त्वाचे लॉज आहेत त्याच्याशी रिलेटेड स्टडी आहे. त्याचबरोबर मग नक्की मोशन कशी डिफाईन केली जाते, मोशनचे टाईप्स काय सांगितले जातात, मेकॅनिक्स काय म्हटलं जातं, कायनेमॅटिक्स काय, डायनॅमिक्स काय. ओके, त्याच्यानंतर मग फोर्स म्हणजे नक्की काय कन्सेप्ट असते, कारण फोर्स ही सुद्धा मोशनसाठी फार इम्पॉर्टंट फॅक्टर आहे ना फोर्स. त्यामुळे फोर्स हा काय आहे, पुन्हा एनर्जी काय आहे, वर्क एनर्जी काय असतं. ओके, मग असा बराचसा स्टडी मग पुढं जातो. याच्यामध्ये पण लिनियर मोमेंटम पुन्हा काय असतं किंवा कॉन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम काय आहे, अशा बऱ्याचशा कन्सेप्ट पुढे येत जातात. सेंटर ऑफ मास काय आहे, सेंटर ऑफ मासच्या मग कॅरेक्टरिस्टिक्स कशा असतात, त्याचा सिग्निफिकन्स नक्की काय असतो, हे सगळं मग आपल्याला ह्या टॉपिकमध्ये शिकायचं आहे. सो फ्रॉम टुडे ऑनवर्ड्स वी आर गोइंग टू सी डिफरंट पॉईंट्स इन धिस पर्टिक्युलर टॉपिक. सो फ्रॉम टुडेज वी आर गोइंग टू कॉन्सन्ट्रेट ऑन द मोशन ऑर द लॉज ऑफ द मोशन किंवा मोशनशी रिलेटेड असलेल्या काही कन्सेप्ट. ओके, सो आता इथून पुढे आपल्याला पूर्णपणे याचा स्टडी करायचा आहे. त्यासाठी मग मोशन इन प्लेनमधल्या काही कन्सेप्ट जर आल्यासमोर तर त्या थोड्याशा रिवाईजही व्हायला पाहिजेत. मी सांगेनच, पण तरीसुद्धा मोशन इन प्लेन एकदा वाचून काढायचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला पुढचे जे काही पॉईंट्स असतील ते समजायला मदत होईल. ओके, सो आपण सुरू करूया लॉज ऑफ मोशन. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मोशनचा अर्थ माहीत आहे, चेंज इन पोझिशन. आपल्याला आपण म्हणतो की मोशन मीन्स व्हॉट इज मीन बाय मोशन. सो व्हेरी सिम्पल डेफिनेशन, चेंज इन पोझिशन. पण कुणाची? चेंज इन पोझिशन ऑफ ॲन ऑब्जेक्ट और बॉडी म्हणूया आपण, और बॉडी. सिंपल, एखाद्या बॉडीची पोझिशन चेंज झाली म्हणजे डिस्प्लेसमेंट आलं तिथं बघा. डिस्प्लेसमेंट आलं की व्हेलॉसिटी आली, व्हेलॉसिटी आली की ॲक्सेलरेशन आलं. ह्या सगळ्या मोशनशी रिलेटेड पॅरामीटर्स आहेत ना. किंवा फोर्स येतो, पॉवर येते, एनर्जी येते, बरोबर, मोमेंटम येतं. So all these are the concepts or all these are the parameters related with the motion. So we know that if there is a change in the position of an object or there is a change in a position of the body, then we can say that the body is in motion. ती बॉडी कशामध्ये आहे? मोशनमध्ये आहे असं आपण म्हणू शकतो. सो मोशन फिजिक्समध्ये जे डिस्क्राईब करतं त्याला मेकॅनिक्स म्हटलं जातं. ओके, सो देर आर अगेन वन डेफिनेशन दॅट इज mechanics is the branch of physics that deals with the motion. Okay, again some introduction point, mechanics. Okay, so which it is a branch of physics, it is the branch of physics की याच्यामध्ये कशाचा स्टडी केला जातो, which deals with the study of, कुणाशी स्टडी डील केलं जातं, स्टडी ऑफ मोशन. सो इट इज अ ब्रांच ऑफ फिजिक्स, इट इज अ ब्रांच ऑफ फिजिक्स which deals with study of, कुणाशी study of motion, which deals with the study of motion. So this is the very simple definition of the mechanics. आपण थोडंसं इंट्रोडक्शन बुकमध्ये बऱ्याचशा सुरुवातीला कन्सेप्ट आहेत त्या इन डिटेल आणि थोड्याशा लिहून काढूया, म्हणजे थोडंसं एक प्रॅक्टिस होईल आणि लिहून घेत ते समजूनही घेऊया. सो व्हॉट इज मीन बाय मेकॅनिक्स. तुम्ही मेकॅनिक्स हा शब्द ऐकला असेल, यांत्रिकी रिलेटेड, यंत्राशी रिलेटेड. मेकॅनिक्स, यंत्र म्हणजे फिरतं ना, मग तिथं लिनियर मोशन असेल, रोटेशनल, सर्क्युलर मोशन असेल, एनी टाईप ऑफ मोशन असेल. सो दॅट स्टडी ऑफ द मोशन ऑर द सिम्प्लिफिकेशन ऑर सिम्पल analysis of the motion is nothing but the mechanics. So we can say that mechanics is the branch of physics that deals with the motion. So there are mainly 2 types of the mechanics, that is static
and kinetics. Types of mechanics. Very simple. One is static and another one is kinetics. बघा आता स्टॅटिक आणि कायनेटिक्स मध्ये कसा फरक आपल्याला लक्षात येईल. स्टॅटिक आहे बघा, स्टॅटिक आणि डायनॅमिक आपण डिफरन्शिएट करतो ना. स्टॅटिक म्हणजे कॉन्स्टंट स्टेडी स्टेट आणि डायनॅमिक म्हटलं की चेंज झाला बघा. त्याच्यामध्ये सेम असं आहे. स्टॅटिक म्हटलं की कॉन्स्टंट म्हणजे मोशनला व्हेलॉसिटीच नाहीये, मग ती मोशन आपण डिस्क्राइब करू शकू का, तर नाही, तर त्याला आपण स्टॅटिक म्हणूया. आणि कायनेटिक्स म्हटलं की बघा कायनेटिक एनर्जी, कायनेटिक काहीतरी रोटेट होणार असेल, काहीतरी फिरणार असेल, काहीतरी मूव्ह होणार असेल, काहीतरी पुढे मोशनमध्ये जाणार असेल. सो देर इज अ मोशन. सो दीज आर द टू टाइप्स ऑफ मेकॅनिक्स, दॅट इज स्टॅटिक्स अँड कायनेटिक्स. सो स्टॅटिक्स इट मीन्स व्हॉट, it deals with the object at rest or equilibrium under the action of balanced force. It deals with the object is at rest under the balanced force. एक फोर्स अप्लाय केलाय तरी सुद्धा ऑब्जेक्ट कसा आहे आपण म्हणूया एकाच जागेवरती आहे. भले त्या ऑब्जेक्टला मास आहे पण त्या ऑब्जेक्टला व्हेलॉसिटी नाहीये, आणि ऑब्जेक्टला व्हेलॉसिटी नसेल तर ऑब्जेक्टला ॲक्सेलरेशन किंवा अदर काही फिजिकल पॅरामीटर्स असणार नाहीत. फार कमीत कमी पॅरामीटर्स त्याला असतील का, तर तो काय आहे, रेस्ट आहे. और इट इज इन इक्विलिब्रियम कंडिशन. इक्विलिब्रियम म्हणजे एक कॉन्स्टंट असं म्हणूया. रेस्ट कॉन्स्टंट आहे, तो मूव्ह होत नाहीये. सो दिस इज नथिंग बट द स्टॅटिक्स. अँड कायनेटिक्स विच डील्स विथ द ॲक्च्युअल मोशन. इट डील्स विथ ॲक्च्युअल मोशन. म्हणजे कायनेटिक्समध्ये मात्र ॲक्च्युअल मोशन आहे. सो दीज आर द टू टाइप्स ऑफ द मेकॅनिक्स. कारण मेकॅनिक्स हा वर्डच रिलेट करतो की मोशन, आणि मोशनचे हे दोन टाइप झाले थोडक्यात आपण म्हणूया, स्टॅटिक आणि कायनेटिक्स. आणि पुन्हा हे कायनेटिक्स मग कायनॅमॅटिक्स आणि डायनॅमिक्स अशा दोन टाइप्समध्ये डिवाइड होतात, कारण हे रिलेटेड विथ व्हॉट आहेत, रिलेटेड विथ मोशन्स आहेत. सो अगेन वी कॅन डिवाइड कायनेटिक्स. सो कायनेटिक्स आर डिवाइडेड इन टू कायनॅमॅटिक्स अँड डायनॅमिक्स. So again we can divide kinetics into two types. So one is kinematics and another one is dynamics. आता याच्यामध्ये फोर्स वगैरे बरंच काय काय येतं बघा, फोर्स, एनर्जी, मोमेंटम. तर जनरली आधी सर्क्युलर मोशन, रोटेशनल मोशन असे टॉपिक होते सिलेबसला. आता ते दोन्ही टॉपिक एकत्र करून त्यांना रोटेशनल डायनॅमिक्स असं नाव दिलेलं आहे टॉपिकला. सो डायनॅमिक्स ही कन्सेप्ट तिथे येते बघा 12thला, 12वीचं सांगतो मी. त्यामुळे तुम्हाला ह्या दोन्ही कन्सेप्ट आत्तापासूनच समजणं गरजेचं आहे की व्हॉट इज मीन बाय कायनेटिक्स, व्हॉट इज मीन बाय कायनॅमॅटिक्स, व्हॉट इज मीन बाय डायनॅमिक्स, देन व्हॉट इज मीन बाय स्टॅटिक. ओके, सो वी विल डिफरन्शिएट कायनॅमॅटिक्स अँड डायनॅमिक्स. Okay, so kinematics is the various motion without discussing their cause. Simply to me, motion without discussing their cause. Without discussing their cause. त्या मोशनचं कारण काय आहे काही गरज नाहीये. त्या मोशनचं कारण काय आहे आपल्याला काही गरज नाहीये. सो वी कॅन से दॅट द मोशन इज कायनेमॅटिक. सो ही फार रेअर मोशन राहते बघा, कारण कुठलीही मोशन तुम्ही घेतली तर तिथं एखादा फोर्स आहे किंवा काहीतरी तिथं कारण आहे ना. सो ड्यू टू दॅट रिझन देअर इज अ मोशन. ओके, आणि ते कुणामध्ये येतं मग डायनॅमिक्समध्ये येतं. म्हणून डायनॅमिक्सचा स्टडी हा थोडासा ह्या कायनेमॅटिक्सपेक्षा काय होतो, जास्त इम्पॉर्टंट ठरतो. लक्षात येते कायनॅमेटिक्स आणि डायनॅमिक्स मधला फरक. ओके, सो इन द कायनॅमेटिक्स द डिस्टन्स, डिस्प्लेसमेंट, स्पीड, वेलोसिटी अँड ॲक्सेलरेशन पॅरामीटर्स आर डिस्कस्ड. इन दिस स्पीड, वेलोसिटी, डिस्प्लेसमेंट, ॲक्सेलरेशन पॅरामीटर्स आर डिस्कस्ड. एक जनरल बेसिक पॅरामीटर्स काय केले जातात, पॅरामीटर्स आर डिस्कस्ड. आणि याच्यामध्ये मग फोर्स, एनर्जी ते पॅरामीटर्स डिस्कस केले जातात. सो डायनॅमिक्स, इन द डायनॅमिक्स वी डिस्क्राइब द मोशन अलॉंग विथ इट्स कॉज. द मोशन
इथं याच्यासारखंच लिहितो बघा, मोशन विथ डिस्कसिंग देअर कॉज. तिथं काहीतरी कारण असेल त्या मोशनला, म्हणजे फॉर एक्झाम्पल एकतर तिथं फोर्स असेल किंवा एकतर तिथं टॉर्क असेल. म्हणजे बघा एखादा ऑब्जेक्ट आहे, हा ऑब्जेक्ट आहे, ह्या ऑब्जेक्टला जर आपण फोर्स अप्लाय केला तर हा ऑब्जेक्ट असा काय पुढे जाईल ना. सो मोशन झाली, सो ती डायनॅमिक मोशन झाली ना, का तर तिथं फोर्स आहे आणि तो फोर्स ॲज अ रिझन ॲज अ कॉज कन्सिडर करतोय. किंवा हा टॉर्क मी असा राऊंड गोल फिरवतोय ना, रोटेशनल मोशन, सर्क्युलर मोशनमध्ये फिरवतोय. सो त्याच्यावरती फोर्सच्या ऐवजी मी टॉर्क अप्लाय केला ना, इक्वल अँड अपोजिट फोर्सेस. शेवटी फोर्सेसच अप्लाय केले, फक्त इक्वल अँड अपोजिट फोर्सेसला काय म्हटलं जातं, टॉर्क म्हटलं जातं. सो ह्या बॉडीवरती आपण काय अप्लाय केलं असं म्हणूया, टॉर्क अप्लाय केला. आणि टॉर्क अप्लाय केल्यामुळे काय झालं, इक्वल अँड अपोजिट फोर्सेस अप्लाय केल्यामुळे काय झालं, ही बॉडी अशी रोटेट झाली आणि अशी कंटिन्युअस रोटेशनमध्ये राहील जोपर्यंत आपण फोर्स अप्लाय करत राहतो तोपर्यंत. ओके, इट मीन्स वॉट, वी कॅन से दॅट देर इज अ अप्लाइड फोर्स और देर इज अ अप्लाइड टॉर्क ऑन द पर्टिक्युलर बॉडी अँड ड्यू टू दॅट फोर्स अँड टॉर्क देर इज अ मोशन and this is the cause, this is the reason, that's why the motion is to be considered or is to be discussed, and that motion is nothing but the dynamics, or this is the part of the motion that is dynamics. So याच्यामध्ये मग momentum, force, energy, in this momentum, linear momentum म्हणतो ना आपण, बरेच पॅरामीटर येतात बघा आता, momentum, force, energy are discussed. So in this momentum, energy, force are discussed. So these are some basic points. अजूनही बरंच इंट्रोडक्शन आपल्याला करायचं आहे, वन बाय वन आपण हे जाऊया. हे तोपर्यंत लिहून घ्या व्यवस्थित, हे मी रब करतो आणि लगेचच आपण पुढचा पॉईंट बघू. बघा पहिल्यांदा आपण मोशन बघितली, मोशन नंतर मेकॅनिक्स, मेकॅनिक्सचे दोन टाइप्स, एक स्टॅटिक आणि एक कायनेटिक्स बघितलं. स्टॅटिक रेस्ट, कायनेटिक मोशन. त्या मोशनमध्ये पुन्हा दोन टाइप्स. इथं सुद्धा मोशन आहे, फक्त कॉज नाही आहे, कारण कुठलंच नाही आहे, रिझन नाही आहे. आणि इथं मात्र काय आहे, रिझन आहे. एकतर बॅलन्स अनबॅलन्स, फोर्स अप्लाय केलेला आहे, बॅलन्स अनबॅलन्स, टॉर्क अप्लाय केलेला आहे आणि ड्यू टू दॅट फोर्स और टॉर्क देर इज अ मोशन अँड दॅट मोशन इज रिलेटेड विथ द डायनॅमिक्स. सो इट इज ऑल्सो पार्ट ऑफ द कायनेटिक. कायनेटिक आणि मेकॅनिकचाच हा एक पार्ट आहे, मोशनचाच एक पार्ट आहे डायनॅमिक्स. ओके, नेक्स्ट डिस्कशन करूया रिलेटिव्ह मोशन. आता ॲक्च्युली हा पॉईंट झालेला आहे. फ्रेम ऑफ रेफरन्स, रिलेटिव्ह मोशन बिटवीन टू पॉईंट्स, रिलेटिव्ह मोशन बिटवीन टू ऑब्जेक्ट्स, की ज्याला फ्रेम ऑफ रेफरन्स म्हटलं जातं. सो फ्रेम ऑफ रेफरन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर डिस्क्रायबिंग द मोशन. ओके, सो फ्रेम ऑफ रेफरन्स इज ऑल्सो नथिंग बट द रेफरन्स पॉइंट और फ्रेम, रेफरन्स फ्रेम ना. ओके, ज्याला आपण विथ रिस्पेक्ट टू म्हणतो बघा, विथ रिस्पेक्ट टू. तुम्हाला मॅथमॅटिक्समध्ये पण बऱ्याच वेळेला येतं बघा, विथ रिस्पेक्ट टू, डेरिवेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो देर इज अ रिलेटिविटी or there is a relation between two terms, that is y and x or x and y, we can say that. So similar with that, if we want to describe the motion, then we have to consider the frame of reference or we have to consider the reference point to describe the motion. अगदी सिंपल एक्झाम्पल बघा, आपण जेव्हा बसमधनं चाललेलो असतो, ओके, तर बस मूव्ह होते म्हणून आपण मूव्ह होतोय ना. सो बसची व्हेलॉसिटी आणि आपली व्हेलॉसिटी कशी सेम आहे. ओके, दोघांमध्ये डिफरन्स काय आहे का मला सांगा. दोघांमध्ये काहीच डिफरन्स नाही. सो डिफरन्स इज झिरो. अँड इफ द डिफरन्स इज झिरो, सो वी कॅनॉट डिफाईन द रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ अस विथ रिस्पेक्ट टू बस और बस विथ रिस्पेक्ट टू अस. बस अस. सो वी कॅनॉट डिफाईन द ॲक्च्युअल व्हेलॉसिटी. का तर दोघांच्या मधला डिफरन्सच झिरो झाला ना. बघा ना, समजा आपण बसमध्ये आहे. इफ द पॅसेंजर इज ट्रॅव्हलिंग, दिस इज द पॅसेंजर and this is the bus. Okay, so velocity of passenger and velocity of bus both are similar, same आहेत ना, कारण एका स्पीडनं दोघंही चाललेले आहेत. सो रिलेटिव्ह व्हेलॉसिटी दोघांच्या मध्ये काहीच नाहीये. कारण का, रिलेटिव्ह व्हेलॉसिटी म्हणजे पॅसेंजर आणि बसचा डिफरन्स, व्हेलॉसिटीचा डिफरन्स, आणि दोघं सेम असल्यामुळे सेम मायनस सेम झिरोच येणार ना. सो दिस इज नॉट अ फ्रेम ऑफ रेफरन्स. This is not frame of reference. It means we cannot say that the bus is moving, yes, and bus cannot say that the passenger is moving, because both are moving with the same velocity. किंवा मी तुम्हाला ट्रेनचं पण एक्झाम्पल सांगितलं बघा, एक ट्रेन इकडून चाललेली आणि एक ट्रेन इकडून चाललेली.
दोन्ही ट्रेन समजा सेम स्पीडनं चाललेल्या आहेत, सेम व्हेलॉसिटीनं चाललेल्या आहेत. सो याच्यातला पॅसेंजर आणि याच्यातला पॅसेंजर एकमेकांच्याकडे बघतायत. सो जेव्हा ते एकमेकांच्याकडे बघतायत तेव्हा दोघांनाही असं वाटतंय की आपण एकाच जागेवरती आहोत. का तर दोघंच सेम व्हेलॉसिटीनं चाललेत ना. हे मला वाटतं आपण मोशन इन प्लेनमध्ये पण हा रिलेटिव्ह मोशनचा पॉईंट बघितलेला आहे, 1 डायमेन्शन आणि 2 डायमेन्शनसाठी सुद्धा. ओके, सो रिलेटिव्ह मोशन इज कॉज ऑर इट डिस्क्राइब्स द फ्रेम ऑफ रेफरन्स ऑर विथ रिस्पेक्ट टू पॉईंट. हां, आपण जर असं असेल की एखादा पॅसेंजर इथं उभा राहिलेला आहे आणि ही जर बस निघून गेली तर हा पॅसेंजर म्हणतो की बस इज मुव्हिंग. सो विथ रिस्पेक्ट टू पॉईंट आला ना, रेफरन्स पॉईंट आला हा पॅसेंजर ह्या बससाठी किंवा बस ह्या पॅसेंजरसाठी. आणि बस पण म्हणेल की पॅसेंजर हा पाठीमागं चाललेला आहे. पॅसेंजर म्हणेल की बस फॉरवर्ड डायरेक्शनमध्ये चालले आहे, बस म्हणेल की पॅसेंजर रिव्हर्स डायरेक्शनमध्ये चाललेला आहे. मग चाललेला याचा अर्थ काय, मोशनमध्ये आहे ना. सो पॅसेंजर कॅन डिस्क्राईब द मोशन ॲज वेल ॲज बस कॅन डिस्क्राईब द मोशन विथ रिस्पेक्ट टू इच अदर. मग व्हेलॉसिटी किती पण असेल, कमी असेल जास्त असेल, फक्त सेम व्हेलॉसिटी असेल समजा 2 पॉईंटची, तर तिथं मग फ्रेम ऑफ रेफरन्स येणार नाही, रिलेटिव्ह व्हेलॉसिटी कन्सेप्ट 0 होईल. इवन बस एका स्पीडनं चाललेला आहे आणि पॅसेंजर एका स्पीडनं चाललेला आहे, दोन्ही स्पीड सेम आहेत, अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण रिलेटिव्ह व्हेलॉसिटी डिफाईन नाही करू शकत. लक्षात येते, कारण रिलेटिव्ह व्हेलॉसिटी कन्सेप्टच काय असते की 2 व्हेलॉसिटीमधला डिफरन्स. सो इथं रिलेटिव्ह व्हेलॉसिटी किंवा फ्रेम ऑफ रेफरन्स कन्सिडर करावा लागतो मोशन डिस्क्राईब करण्यासाठी. याच्या पुढे एक फ्रेम ऑफ रेफरन्स असा एक पॉईंट आहे, थेरॉटिकलच आहे, तोही आपण बघणार आहे. पण आधी थोडंसं इंट्रोडक्शन आणि काही लॉज ऑफ मोशन आपल्याला डिफाईन करायच्या आहेत. आता ह्या बऱ्याच प्रकारच्या मोशन्स असतात बघा. लिनियर मोशन असते, रेक्टिलिनियर मोशन असते, सर्क्युलर मोशन असते, रोटेशनल मोशन असते, प्रोजेक्टाईल मोशन असते. आपण याच्या आधी पण काही मोशन्स डिस्क्राईब केलेल्या आहेत. ओके, सो देर आर नंबर ऑफ टाइप्स ऑफ मोशन्स, बट ऑल दोज मोशन्स आर टू बी कन्सिडर्ड ॲज अ फ्रेम ऑफ रेफरन्स. रेफरन्स पॉईंट कन्सिडर करूनच सगळ्या मोशन डिस्क्राईब केल्या जातात. लक्षात येते. सो आता अर्थ रोटेट होते बघा, अर्थ रोटेट होते आणि अर्थ बरोबर आपण रोटेट होतोय. सो आपलं स्पीड हे अर्थच्या रोटेशन एवढंच आहे ना, त्यामुळे आपल्याला कळतच नाही की आपण फिरतोय. रिलेटिव्ह व्हेलॉसिटी 0 झाली ना आपली आणि अर्थची. लक्षात येते का बघा, समजतंय का बघा. सो या केसमध्ये फ्रेम ऑफ रेफरन्स आपण नाहीच घेऊ शकत ना. हां, मग अर्थ रोटेट होते हे कधी आपण घेऊ शकतो, जेव्हा आपण चंद्रावरनं बघूया की अर्थ रोटेट होते तेव्हा आपण म्हणूया की हां अर्थ रोटेट होते. का तर मूनचं स्पीड असेल, अर्थचं स्पीड असेल, डिफरंट आहे ना. सो देर इज अ रिलेटिव्ह व्हेलॉसिटी और देर इज अ फ्रेम ऑफ रेफरन्स. काहीतरी रेफरन्स पॉईंट असेल तरच मोशन डिस्क्राईब करता येते. म्हणजे अर्थ फिरते तरी सुद्धा आपण म्हणत नाही की अर्थ फिरते आणि आपल्याला जाणवतच नाही, फीलच होत नाही. व्हाय? बिकॉज रिलेटिव्ह व्हेलॉसिटी बिटवीन अस अँड अर्थ इज 0. बिकॉज both we are moving with the same velocity. आपण पण आणि अर्थ पण एकाच व्हेलॉसिटीने फिरतोय. मग भले ती रोटेशनल मोशन असू दे, सर्क्युलर मोशन असू दे, पण मोशन आहे. ओके, सो फ्रेम ऑफ रेफरन्स त्या केसमध्ये कन्सिडर होत नाही. लक्षात आलं. सो फ्रेम ऑफ रेफरन्ससाठी काहीतरी रिलेटिव्ह व्हेलॉसिटी असणं गरजेचं आहे, काहीतरी व्हेलॉसिटीचा डिफरन्स त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे विथ रिस्पेक्ट टू इच अदर, तरच आपण तिथे काय कन्सिडर करू शकतो, फ्रेम ऑफ रेफरन्स ही कंडिशन कन्सिडर करू शकतो. सो देर आर सम डिफरंट मोशन. सो विल कन्सिडर सम इम्पॉर्टंट मोशन, दॅट इज लिनियर मोशन. सो लिनियर मोशन, okay, we will define 3 motions, that is linear motion, then circular motion, and then parabolic motion, and also other combinations of the motion. बट लिनियर मोशन माहिती आपल्याला, स्ट्रेट लाईन मोशन किंवा स्ट्रेट मोशन असते, आपण त्याला लिनियर मोशन म्हणतो. सरळ एका रोडनं निघालेलो आहे. 2 डायमेन्शनल मोशन आपण त्याला म्हणता येत नाही, का तर एकच ॲक्सिस कन्सिडर केलं ना. सो दॅट इज सिम्पली कॉल्ड ॲज द लिनियर मोशन. ते जर सरळ चाललोय आपण आणि पुन्हा राऊंड मारला आपण तर ती सर्क्युलर मोशन झाली, बरोबर. आणि ते जर आपण हवेमधनं चाललो असं, म्हणजे वरती पण जातो आणि समोर पण चाललो, 2 डायमेन्शन्स आले ना. सो आपण त्याला काय म्हणूया मग पुन्हा, पॅराबोलिक मोशन किंवा आपण त्याला प्रोजेक्टाईल मोशन असं म्हटलेलं होतं. लक्षात येते. सो देर आर 3 टाइप्स ऑफ मोशन आर टू बी डिस्क्राइब टू कन्सिडर द कंडिशन्स, ॲक्च्युअल कंडिशन्स ऑफ द मोशन. दॅट इज लिनियर मोशन, देन वी कॅन से दॅट सर्क्युलर मोशन, and third one we can, C can say that
प्रोजेक्टाइल मोशन, 2D मोशन होती ना ही प्रोजेक्टाइल मोशन. And also fourth one is the combination of initial velocity acceleration result into different more complicated motions सुद्धा म्हटलेलं आहे. But these three are the important motions. Now आता थोडंसं बुक मधलं जर आपण जायचं झालं तर काय म्हटलंय बघा की initial velocity may be 0 or non-zero. If initial velocity is 0 then acceleration in direction will result into linear motion. आता बघा समजा एखादी मोशन ही अशी इकडे चाललेली आहे एखाद्या ऑब्जेक्टची, त्याला काहीतरी मास आहे तो ऑब्जेक्ट तिकडे चाललेला आहे. सुरुवातीला त्याची व्हेलॉसिटी 0 आहे असं आपण म्हणूया. ओके, इट मीन्स व्हॉट, द इनिशियल व्हेलॉसिटी इज 0. ओके, सो इफ द इनिशियल व्हेलॉसिटी इज 0 और नॉन 0 देन ॲक्सेलरेशन इन डायरेक्शन विल रिझल्ट इन टू ए लिनियर मोशन. म्हणजे ह्या पार्टिकलची व्हेलॉसिटी आता 0 होती समजा, u0 आहे आणि फायनल व्हेलॉसिटी मिळाली नॉट इक्वल टू 0. सो हे ॲक्सेलरेशन कसं झालं म्हणतो आपण त्याला लिनियर ॲक्सेलरेशन. का तर व्हेलॉसिटी वाढत चालली ना, and rate of change of velocity with respect to time is nothing but the acceleration. So we can define vector quantity also. So rate of change of velocity with respect to time, we can define the acceleration. Also we can say that if the initial velocity is not 0, the acceleration must be in line with initial velocity. समजा initial velocity 0 नाहीये, काहीतरी ऑलरेडी velocity ने एखादा पार्टिकल आलेला तरी सुद्धा ते ॲक्सेलरेशन काय लिनियर मोशन मध्येच आहे ना, म्हणजे त्याला इनलाइन म्हणलं जातं, इनलाइन. मग जर व्हेलॉसिटी कॉन्स्टंट असेल तर ॲक्सेलरेशन 0, का तर रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम ॲक्सेलरेशन 0. लक्षात आलं. सेम तसं सर्क्युलर मोशन आणि प्रोजेक्टाइल मोशन मध्ये सुद्धा सांगितलं जातं. तर सर्क्युलर मोशन म्हणजे काय, द मोशन ऑफ द पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल, लाईक दिस, लाईक दिस, लाईक दिस, लाईक दिस. दिस इज द व्हेलॉसिटी. The magnitude of velocity is suppose constant, then it is called as uniform circular motion. But velocity cannot be constant at every point. We can say that velocity is different. आणि बघा यामध्ये काय असतं कंडिशन, आता ॲक्सेलरेशन व्हेलॉसिटी कुठे आहे तुम्हाला आत्ताच कळेल बघा. हे तर व्हेलॉसिटी झालं, हा व्हेलॉसिटी वेक्टर झाला बघा. ॲक्सेलरेशन इकडं असतं, टुवर्ड्स द सेंटर असतं. याला कारण आहे सेंट्रिपिटल फोर्स. सर्क्युलर मोशन होण्याचं कारण काय की तिथं असलेला नेसेसरी फोर्स त्या ऑब्जेक्टमध्ये आणि त्या सर्कलच्या सेंटरमध्ये, नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स, अँड दॅट फोर्स इज प्रोव्हाइडेड बाय सम अदर फोर्स. कुणी ना कुणी तर तिथं तो प्रोव्हाइड केलेलाच असतो. म्हणजे समजा पृथ्वी सूर्याभोवती फिरते, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे दोघांच्या मध्ये. इलेक्ट्रॉन न्यूक्लियसच्या भोवती फिरतोय, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आहे. दोरीला दगड बांधल्यानं आपण दोरी फिरवतोय, त्या दोरीमध्ये टेन्शन तयार झालं, तो टेन्शन म्हणजे फोर्स आहे एक प्रकारचा. सो नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स कुणी ना कुणीतरी तिथं प्रोव्हाइड केलेलाच असतो प्रत्येक सर्क्युलर मोशनमध्ये. कुठलंही तुम्ही एक्झाम्पल घ्या आणि तो फोर्स या डायरेक्शनला असतो बघा, त्याला सेंट्रिपिटल फोर्स म्हणतात. टुवर्ड द सेंटर असतो आणि फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन असतं ना, न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. त्यामुळे फोर्स आणि ॲक्सेलरेशन एकमेकांना प्रोपोर्शनल. म्हणून ज्या डायरेक्शनला फोर्स आहे टुवर्ड द सेंटर त्याच डायरेक्शनला कोण असतं, ॲक्सेलरेशन असतं. म्हणजे हे झालं ॲक्सेलरेशन बघा इकडं, आणि ही झाली व्हेलॉसिटी. मग ॲक्सेलरेशन आणि व्हेलॉसिटी कशी झाली एकमेकांना, परपेंडिक्युलर वेक्टर झाले. सो आपण हे सर्क्युलर मोशन मध्ये सांगू शकतो. नेक्स्ट प्रोजेक्टाइल मोशन. इफ ॲक्सेलरेशन इज कॉन्स्टंट अँड इनिशियल व्हेलॉसिटी इज नॉट इन लाईन विथ द ॲक्सेलरेशन देन द मोशन इज पॅराबोलिक. म्हणजेच ट्रॅजेक्टरी ऑफ द प्रोजेक्टाइल मोशन हे आपण बघितलेलं आहे. मोशन इन प्लेन. इफ ॲक्सेलरेशन इज कॉन्स्टंट अँड इनिशियल व्हेलॉसिटी इज नॉट इन लाईन, इनिशियल व्हेलॉसिटी यू इज नॉट इन लाईन. नॉट इन लाईन म्हणजे कॉन्स्टंट नाही. इनिशियल व्हेलॉसिटी चेंज होत जाते ना प्रोजेक्टाइल मोशन मध्ये. ओके, त्यात पण कुठली हॉरिझॉन्ट व्हर्टिकल व्हेलॉसिटी चेंज होत जाते. आपण बघितलं होतं बघा यूएक्स आणि यूवाय बघितलं, त्यातलं यूवाय फक्त चेंज होतं, यूएक्स सगळीकडे सेम असतं. का तर आपण हॉरिझॉन्टल कंपोनंट हा सेम कॉन्स्टंट व्हेलॉसिटीनं जातोय असं म्हणतो. फक्त व्हर्टिकल कंपोनंट काय होतं त्याच्यामध्ये चेंज होत चाललेला आहे असं आपण म्हटलेलं होतं. सो दीज आर सम ऑफ द मोशन रिलेटेड थिंग्स. ओके, नेक्स्ट पहिला पॉईंट बघूया याच्यामधला. पहिला इन द सेन्स इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. हा रिडक्शन मधला पॉईंट आहे, पण आपण तो कन्सिडर करूया, घेऊया आपण तो. महत्त्वाचा पॉईंट आहे. न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. 3 लॉज आहेत आपल्याला माहिती आहे, मोशनशी रिलेटेड आहे. सिंपल मोशन कशा आहेत, कशी आहे, त्याच्यामध्ये काय कॉज आहे, काय रिझन आहे, नक्की कंडिशन काय हे डिफाईन केलेलं आहे. लॉज ऑफ मोशन. 3 लॉज मधले
पहिले 2 लॉज थेरॉटिकल मोशनशी रिलेटेड सांगितलेले आहेत आणि दुसरा जो लॉ पहिला आणि तिसरा लॉ थेरॉटिकल सांगितलेला आहे आणि दुसरा जो लॉ आहे तो मग थोडासा मॅथमॅटिकल सांगितलेला आहे, जो की इक्वेशन आपण बऱ्याच वेळेला वापरतो ते इक्वेशन. ओके, सो पहिल्यांदा मी लॉज एक्सप्लेन करतो आणि मग हवं तर आपण त्याच्या बुकमधल्या स्टेटमेंट्स आहेत तशा लिहूया, पण आधी अर्थ समजून घ्या. समजा मी एकतर रेस्ट असू शकतो किंवा एकतर मोशनमध्ये असू शकतो. ओके, समजा मी एकतर रेस्ट एका जागेवरती उभा आहे किंवा एकतर मी मोशनमध्ये असू शकतो. 2 कंडिशन्स आहेत माझ्याकडं. गाडीचं एक्झाम्पल ना, गाडी जेव्हा बंद असते तेव्हा थांबली आहे जागेवरती एका, तेव्हा ती रेस्ट आहे आणि निघून जाते तेव्हा ती मोशनमध्ये असं आपण म्हणतो. सो देर आर 2 कंडिशन, रेस्ट अँड इन मोशन, ॲट रेस्ट अँड इन मोशन. ओके, कन्सिडर दिस 2 स्टेट्स. ह्या 2 स्टेट कन्सिडर करा. आता मला रेस्टवरनं मोशनमध्ये जायचं आहे असं कन्सिडर करा, किंवा मोशनमधून रेस्टमध्ये यायचं आहे असं कन्सिडर करा. म्हणजे थांबलेली गाडी आपल्याला पुढं न्यायची आहे किंवा येत असलेली गाडी आपल्याला थांबवायची आहे. प्रॅक्टिकली इमॅजिन होत आहे का बघा, लक्षात येते, समजतंय. मी रेस्ट आहे तो मला मोशनमध्ये जायचं आहे किंवा मोशनमध्ये आहे त्याला मला रेस्टमध्ये यायचं आहे. मग हे जर मला करायचं असेल तर तिथं मला फोर्स अप्लाय केलाच पाहिजे ना. जर फोर्स कुठलाच अप्लाय केला नाही, पुश किंवा पुल, तर हे पॉसिबल होऊ शकत नाही. आपोआप तर मी नाही ना जाऊ शकत मोशनमध्ये, किंवा मोशनमधनं आपोआप तरी मी नाही ना येऊ शकत. आपोआप कुठली गोष्ट घडते का सायन्समध्ये? नो, देर इज नो एनिथिंग विच हॅपन्स लॉजिकली, सॉरी वी कॅन से दॅट मॅजिकली. ओके, इफ वी वॉन्ट टू go into the motion from the rest position, something force to be needed, something force to be required, as well as if we want to come at rest from the motion, also we need some kind of force, push pull काही म्हणा. गाडी आपल्याला बंद होती ती चालू करून पुढे जायचं आहे तर आपण फोर्स अप्लाय केला ना. गाडी सुरू केली, मग ते ॲक्सेलरेटर वगैरे सगळं, तो एक प्रकारचा फोर्स झाला. फोर्स अप्लाय केला, मग गाडी निघून गेली, म्हणजे रेस्ट पार्टिकल मोशनमध्ये गेला आणि आता गाडी येते. सो दॅट इज इन मोशन, द व्हेकल इज इन मोशन. सो मोशनमधलं व्हेकल आपल्याला रेस्ट करायचं आहे. सो ब्रेक दाबला, पुल पुश काहीतरी ब्रेक दाबला, गाडी थांबली. ओके, सो रेस्टमधून मोशनमध्ये जायचं असेल किंवा मोशनमधून रेस्टमध्ये यायचं असेल तर तिथं नेसेसरी फोर्स आहे किंवा तो फोर्स लागतो. सिंपल हा आहे पहिला लॉ. लक्षात आलं. दुसरा लॉ ॲक्च्युअल डिफाईन कसा केला जातो? चेंज इन लिनियर मोमेंटम असं डिफाईन केलं जातं. ओके, फोर्स जो आहे तो चेंज इन लिनियर मोमेंटम विथ रिस्पेक्ट टू टाइम असं डिफाईन केलं जातं. पण आपण नेहमी कसं लक्षात ठेवतो? फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. त्यात मास कॉन्स्टंट पाहिजे. कॉन्स्टंट माससाठी आपण फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन लिहू शकतो. दुसरा लॉ. आणि तिसरा लॉ, एव्हरी ॲक्शन इज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन असं आपण म्हणतो. प्रत्येक ॲक्शनला इक्वल आणि अपोजिट रिॲक्शन असते असं आपण म्हणतो. लक्षात आलं. सो तो लॉ म्हणजे तिसरा लॉ. सो दीज आर द 3 लॉज ऑफ द मोशन अँड दीज आर नथिंग बट द न्यूटन्स लॉज ऑफ द मोशन. बघूया आपण स्टेप बाय स्टेप. सो ॲज पर बुक जाऊया. फर्स्ट लॉ, एव्हरी इनॲनिमेट ऑब्जेक्ट. फर्स्ट लॉ मी स्टेटमेंट आहे तशी लिहितोय बुकमधली. एव्हरी इनॲनिमेट ऑब्जेक्ट. एक ऑब्जेक्ट आहे. इनॲनिमेट शब्द वापरलाय बघा, नाही वापरला तरी चालेल. कुठलाही ऑब्जेक्ट तुम्ही फक्त म्हणा. इनॲनिमेट म्हणजे पर्टिक्युलर नाही सांगता येत ना आपल्याला, एक फिक्स्ड साईज आणि शेपमधला नाही सांगता, कुठलाही ऑब्जेक्ट असू शकतो. एव्हरी इनॲनिमेट ऑब्जेक्ट continues to be in its state of, every inanimate object is continuous to be in its state. दोन स्टेट म्हटलं ना मी, रेस्ट आणि मोशन. इन इट्स स्टेट ऑफ रेस्ट, इन इट्स स्टेट ऑफ रेस्ट or of uniform unaccelerated मोशन. पण कधी? फोर्स असेल तरच. अनलेस
and until, unless and until it is acted upon by, it is acted upon by an external unbalanced force, upon by an external unbalanced force. Simple. Every object is continuous to be in its state of rest or uniform accelerated motion unless and until it is acted upon by an external unbalanced force. म्हणजे रेस्टमधून मोशनमध्ये जायचं असेल किंवा मोशनमधून रेस्टमध्ये यायचं असेल तर कंपल्सरी तिथं फोर्स हा गरजेचा आहे. प्रॅक्टिकली अगदी सिंपल लँग्वेजमध्ये. तेच मग टेक्निकल लँग्वेजमध्ये असं आहे की अनलेस अँड अंटिल इट इज ॲक्टेड, जोपर्यंत त्याच्यावरती फोर्स येत नाही तोपर्यंत ती स्टेटमधनं मोशनमध्ये आणि मोशनमध्ये स्टेटमध्ये येऊ शकत नाही. सिंपल. नाउ सेकंड लॉ, आय विल राईट हिअर. सेकंड लॉ ऑफ मोशन. सेकंड लॉ, फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन ना, पण ते ॲक्च्युली फोर्स इज इक्वल टू रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर मोमेंटम असं आहे ते. ओके. So rate of change of linear momentum of a rigid body, rate of change of linear momentum, rate of change of linear momentum of a rigid body का म्हटलं, कारण फिक्स्ड मास घ्यायचं ना, मास आपल्याला कॉन्स्टंट ठेवलं पाहिजे. ऑफ ए रिजिड बॉडी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द is directly proportional to the applied force in direction of force. त्याच डायरेक्शनला जाईल ना साहजिकच, इन डायरेक्शन ऑफ फोर्स. म्हणजे ॲक्च्युअल हे मॅथमॅटिकल काय आहे बघा, रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर मोमेंटम डी पी अपॉन डी टी. लिनियर मोमेंटमला आपण पी म्हणतो ना. सो डी पी अपॉन डी टी इज इक्वल टू फोर्स. ओके. बट पी इज इक्वल टू वॉट, मास इंटू वेलोसिटी. सो वी कॅन से दैट डी एम व्ही अपॉन डी टी इज इक्वल टू फोर्स. बट मास इज कॉन्स्टंट, द बॉडी इज रिजिड. एक पर्टिक्युलर बॉडी आहे की ज्याचं मास कॉन्स्टंट आहे. सो कॉन्स्टंट बाहेर घ्या. सो डी व्ही अपॉन डी टी इज इक्वल टू फोर्स. बट डी व्ही अपॉन डी टी काय घेतो आपण, ॲक्सेलरेशन. देअरफॉर फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. हेच वेक्टरमध्ये सुद्धा एफ बार इज इक्वल टू एम ए बार असं सुद्धा लिहिलं जातं. सो फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. दिस इज नथिंग बट द सेकंड. आय होप की समजलं असेल नक्की. पहिला लॉ आणि सेकंड लॉ काय सांगतो ते समजलं. सो न्यूटन्स लॉज ऑफ मोशन मधले हे झाले दोन लॉज. नेक्स्ट थर्ड लॉ, एव्हरी ॲक्शन इज हॅव्हिंग इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन, बट ॲज पर द बुक टू एव्हरी ॲक्शन देर इज अन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन. सेम तसंच आहे. टू एव्हरी ॲक्शन, आता ॲक्शन म्हणजे काय, फोर्स आहे, बाकी काही नाही. ॲक्शन म्हणजे एव्हरी ॲक्शन दॅट इज फोर्स इज इन, every action is an equal and opposite reaction. आता रिॲक्शन पण काय असेल, फोर्सच असेल ना. एव्हरी इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन दॅट इज फोर्स. सो दिस इज द थर्ड लॉ ऑफ द मोशन. सेकंड लॉ अँड थर्ड लॉ. फर्स्ट लॉ काय सांगतो, रेस्टमधून मोशनमध्ये किंवा मोशनमधून रेस्टमध्ये यायचं असेल तर फोर्स गरजेचा आहे. दुसरा लॉ काय सांगतो, तो जो फोर्स आहे तो लिनियर मोमेंटशी डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो, रेट ऑफ चेंज विथ रिस्पेक्ट टू टाइम, किंवा फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन असतं. आणि तिसरा लॉ काय सांगतो की प्रत्येक ॲक्शनला इक्वल आणि अपोजिट रिॲक्शन येते फोर्सच्या फॉर्ममध्ये. सो वी कॅन से दॅट टू एव्हरी ॲक्शन दॅट इज फोर्स इज अन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन दॅट इज ऑल्सो फोर्स. सो ॲक्शन म्हणजे पण फोर्स आणि रिॲक्शन म्हणजे पण फोर्स. राईट डाऊन दिस वन.
ओके, नेक्स्ट बघूया याच्याशीच रिलेटेड पॉइंट, इम्पॉर्टन्स ऑफ न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. म्हणजे तिन्ही लॉचा इम्पॉर्टन्स काय आहे किंवा याला आपण सिग्निफिकन्स असं म्हणूया. इम्पॉर्टन्स इन द सेन्स सिग्निफिकन्स ऑफ द न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. सो 3 लॉज आपण बघितले, स्टेटमेंट बघितला, नक्की कसे होते त्याचा अर्थ बघितला. आता यांचं जे इम्पॉर्टन्स आहे किंवा सिग्निफिकन्स आहे ते बघूया. सो फर्स्ट ऑफ ऑल इम्पॉर्टन्स ऑफ न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. इम्पॉर्टन्स ऑफ, इट इज ऑल्सो theoretical point, importance of Newton's first law of motion. पहिल्या लॉचा इम्पॉर्टन्स काय आहे? इट शोज एन इक्विव्हॅलन्स बिटवीन स्टेट ऑफ रेस्ट अँड स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन अलॉंग स्ट्रेट लाईन. इट शोज equivalence between state of rest, पहिली रेस्ट मोशन होती ना, रेस्ट पोजिशन होती, स्टेट ऑफ रेस्ट अँड स्टेट ऑफ मोशन अलॉंग स्ट्रेट लाईन, ओके. सो इम्पॉर्टन्स म्हणजे काय की तो काय देतोय आपल्याला लॉ किंवा तो काय माहिती देतोय म्हणजे इम्पॉर्टन्स ना. प्रत्येक गोष्टीचा इम्पॉर्टन्स असतो बघा. इम्पॉर्टन्स म्हणजे फिजिकल सिग्निफिकन्स, ती गोष्ट कशासाठी आहे लक्षात येते का बघा. म्हणजे आपल्याकडे एखादी जर गोष्ट असेल तर त्याचा काहीतरी आपल्याला उपयोग आहे, त्याचा काहीतरी आपण वापर करतोय म्हणून ती गोष्ट आहे ना आपल्याकडे. सो त्याचा काहीतरी सिग्निफिकन्स, अस्तित्व आपल्यासाठी आहे, त्याचं महत्त्व आहे आपल्यासाठी, कारण ते आपल्याला बरंच काय काय देतंय. ती जी थिंग्स आहे, एक गोष्ट आहे. तसं न्यूटनचा पहिला लॉ आपल्याला हे देतोय की स्टेट ऑफ रेस्ट आणि स्टेट ऑफ मोशनचा एक इक्विव्हॅलन्स देतोय किंवा त्यांचं एक सिग्निफिकन्स देतोय आपल्याला, इन्फॉर्मेशन देतोय. ओके. इट डिफाइन्स द फोर्स ॲज अन एंटिटी दॅट ब्रिंग्स अबाउट अ चेंज इन स्टेट ऑफ मोशन ऑफ बॉडी. इट डिफाइन्स, पहिला लॉ काय डिफाइन करतोय? इट डिफाइन्स फोर्स. पहिला लॉ काय करतोय? फोर्स डिफाइन करतोय. आणि तो फोर्स काय करतोय तर रेस्टमधनं बॉडीला मोशनमध्ये घालवतोय किंवा मोशनमधनं बॉडीला रेस्टमध्ये आणतोय. इट डिफाइन्स द फोर्स विच कॉज द चेंज इन, अगदी सोप्या भाषेत देतो मी, बुकमध्येच लिहायला पाहिजे असं काही नाही. विच कॉज द चेंज इन स्टेट ऑफ रेस्ट टू द स्टेट ऑफ मोशन ऑफ ए बॉडी. सो इट गिव्स द फोर्स. तो आपल्याला फोर्स देतोय. आणि तो कसला फोर्स की रेस्टमधनं मोशनमध्ये किंवा मोशनमधनं रेस्टमध्ये बॉडीला आणायचं असेल तर तो आपल्याला फोर्सची इन्फॉर्मेशन आपल्याला देतोय. इट डिफाइन्स इनर्शिया ॲज अ फंडामेंटल प्रॉपर्टी ऑफ एव्हरी फिजिकल ऑब्जेक्ट बाय विच द ऑब्जेक्ट रेजिस्ट एनी चेंज इन इट्स स्टेट ऑफ मोशन. हा सुद्धा सोपा पॉईंट आहे बघा. इट गिव्स, सिंपल लिहितो मी, इट गिव्स इनर्शिया ऑफ ए फिजिकल ऑब्जेक्ट. फिजिकल म्हणजे जो अवेलेबल आहे तो, व्हर्च्युअल नाही, फिजिकल. यस, तो आहे अवेलेबल. इट गिव्स द इनर्शिया ऑफ ए फिजिकल बॉडी किंवा ऑब्जेक्ट, काही म्हणा, फिजिकल ऑब्जेक्ट विच, आता जनरली मास काय करतं? मास अपोज करतं ना. विच रेजिस्ट, रेजिस्टचा अर्थ काय? अपोज आहे. विच रेजिस्ट कुणाला अपोज करतं? एनी चेंज, विच रेजिस्ट एनी चेंज इन इट्स मोशन. त्याची जी मोशन आहे त्याच्या मोशनला, त्या बॉडीचं जे काही मास आहे त्या मासलाच एनर्शिया असं म्हणलेलं आहे, ते काय करणार आहे? अपोज करणार आहे. सो थोडक्यात काय की न्यूटन्स फर्स्ट लॉ हा इनर्शियाबद्दल पण आपल्याला माहिती देतो. इनर्शियाबद्दल सुद्धा आपल्याला सिग्निफिकन्स देतो की इनर्शिया काय करू शकतो की एखाद्या स्टेट ऑफ मोशनला रेस्टमध्ये, मोशनमध्ये किंवा मोशनमधनं रेस्टमध्ये यायचं आहे ना. सो यावेळेस त्याचं जे बॉडीचं मास आहे ते अपोज करू शकतं, रेजिस्ट करू शकतो, असंही आपल्याला हा लॉ डिफाईन करतोय किंवा हा लॉ आपल्याला सांगतोय.
ज्याला इनर्शियल मास पण म्हटलेलं आहे बघा. इनर्शिया म्हणजेच इनर्शियल मास, नावं बरीचशी आता वेगवेगळी येत राहतील. इनर्शियल मास म्हणून आपण, ठीक आहे. सो दिस इज अबाउट द सिग्निफिकन्स ऑफ द फर्स्ट लॉ. समजला का बघा. असंच आपण सेकंड लॉचं सुद्धा सिग्निफिकन्स किंवा इम्पॉर्टन्स बघूया. चला पुढचं इम्पॉर्टन्स बघा. इम्पॉर्टन्स ऑफ न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन. याचे सुद्धा बरेचसे सोपे पॉईंट्स आहेत. ओके, फर्स्ट पॉईंट, इट गिव्स मॅथमॅटिकल फॉर्म्युलेशन फॉर क्वांटिटेटिव्ह मेजर ऑफ. इट गिव्स मॅथमॅटिकल फॉर्म्युला म्हणतो मी सोप्या भाषेमध्ये. इट गिव्स मॅथमॅटिकल फॉर्म्युला. कुठला फॉर्म्युला दिला? फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन किंवा फोर्स इज इक्वल टू dp अपॉन dt. इट गिव्स अ मॅथमॅटिकल फॉर्म्युला फॉर क्वांटिटेटिव्ह मेजर ऑफ फोर्स. इट गिव्स मॅथमॅटिकल फॉर्म्युला फॉर quantitative measure of force as a rate of change of काय म्हटलं होतं आपण? रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर मोमेंटम. म्हणजे मोशनमध्ये व्हिलॉसिटी इम्पॉर्टंट असते बघा, पण तरीसुद्धा न्यूटननं सेकंड लॉमध्ये व्हिलॉसिटीचा चेंज पहिला डिफाईन न करता कुणाचा चेंज सांगितला? लिनियर मोमेंटमचा. फक्त व्हिलॉसिटीचा चेंज सांगितला नाही, तर त्यानं कुणाचा चेंज सांगितला? लिनियर मोमेंटम विथ रिस्पेक्ट टू टाइम. का तर लिनियर मोमेंटममध्ये मास पण येतं ना बॉडीचं, सो मास सुद्धा महत्त्वाचा आहे. म्हणून व्हिलॉसिटीपेक्षा तो चेंज लिनियर मोमेंटमचा आहे असं सांगितलं. व्हिलॉसिटीचा पण चेंज आहेच ना, dv अपॉन dt. ॲक्सेलरेशन आलं होतंच तिथं, पण पहिला डिफाईन काय केलं की लिनियर मोमेंटम चेंज आहे विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो दिस इज द इम्पॉर्टन्स. इट ऑल्सो डिफाइन्स द चेंज इन मोमेंटम इन्स्टेड ऑफ व्हिलॉसिटी. इट डिफाइन्स द चेंज इन मोमेंटम instead of velocity. बस एवढंच लिहूया आपण. इन्स्टेड ऑफ व्हिलॉसिटी. लिनियर मोमेंटम मधला चेंज डिफाईन केला याच्यापेक्षा, व्हिलॉसिटीपेक्षा. ओके, सो व्हॉट इज द चेंज बाय द फोर्स इज द मोमेंटम अँड नॉट नेसेसरीली द चेंज इन द व्हिलॉसिटी. ओके, सो चेंज इन व्हिलॉसिटी इज नॉट नेसेसरीली डिफाईन. चेंज इन velocity is not necessarily defined किंवा described, काही म्हटलं तरी चालेल. सो दीज आर द सम इम्पॉर्टन्स. अजून एक आहे पण तो ॲक्च्युली पॉईंट रिडक्शन केलेला आहे. अरिस्टोटल्स फॅलसी असा एक कन्सेप्ट आहे या मोशनची, ते ॲक्च्युली रिडक्शन केलेलं आहे, त्यामुळे आपण ती घेतलेली नाही. सो दीज आर द इम्पॉर्टन्स ऑफ द न्यूटन्स सेकंड लॉज ऑफ मोशन. नेक्स्ट बघूया इम्पॉर्टन्स ऑफ न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. तिसरा लॉ काय आपल्याला सिग्निफिकन्स देतो, काय डिफाइन करतो? इट डिफाइन्स ॲक्शन अँड रिॲक्शन ॲज अ पेअर ऑफ इक्वल अँड अपोजिट फोर्सेस ॲक्टिंग अलॉंग द सेम लाईन. इट डिफाइन्स ॲक्शन अँड रिॲक्शन in opposite direction in straight line आणि हे इक्वल अँड अपोजिट ॲक्शन अँड रिॲक्शन काय आहेत तर फोर्सेस आहेत ना, पेअर ऑफ फोर्सेस म्हटलेलं आहे. इक्वल अँड अपोजिट फोर्सेस म्हटलं तरी चालेल. ॲक्शन अँड रिॲक्शन फोर्सेस आर ऑलवेज ऑन डिफरंट ऑब्जेक्ट्स. इट ऑल्सो गिव्स ॲक्शन अँड रिॲक्शन, म्हणजे हे जे दोन फोर्सेस आहेत, ॲक्शन अँड रिॲक्शन आर ऑलवेज ऑन डिफरंट ऑब्जेक्ट, आर ऑलवेज ऑन डिफरंट ऑब्जेक्ट, म्हणजे अपोजिट साइड्स, डिफरंट ऑब्जेक्ट्स म्हणजे अपोजिट डायरेक्शन ना, इकडून आणि इकडून असं, म्हणून अपोजिट डायरेक्शन किंवा डिफरंट ऑब्जेक्ट सुद्धा याला म्हटलं तरी चालेल. सो दीज आर द सम इम्पॉर्टन्स ऑफ द न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ द मोशन. बघा आपण काय बघितलं, जस्ट इंट्रोडक्शन बघितली ह्या टॉपिकची आज. थोडंसं मग कायनेमॅटिक्स, डायनॅमिक्स
मेकॅनिक्स आणि मोशन रिलेटेड काही कन्सेप्ट बघितल्या. लिनियर मोशन, सर्क्युलर मोशन, प्रोजेक्टाईल मोशन असते असं आपण सांगितलं. त्याच्यानंतर मोशनचे 3 लॉ आपण महत्त्वाचे डिफाईन केले. ओके, तिन्ही लॉजमध्ये आपण पहिल्या लॉमध्ये सांगितलं की एखादी बॉडी स्टेटमधनं मोशन, रेस्टमधनं मोशन किंवा मोशनमधनं रेस्टमध्ये असेल तर फोर्स पाहिजे. दुसऱ्या लॉमध्ये सांगितलं की तो फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन किंवा dp/dt असतं. लिनियर मोमेंटमचा चेंज असतो विथ रिस्पेक्ट टू टाईम. आणि तिसऱ्यामध्ये सांगितलं की एव्हरी ॲक्शन इज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन सांगितलं. आणि ह्या तिघांचे इम्पॉर्टन्स बघितले, म्हणजे फिजिकल सिग्निफिकन्स थोडक्यात ह्या तिघांचे आपण याच्यामध्ये डिस्कस केले. ओके, सो थांबूया आपण आजच्या लेक्चरला. थोडंसं सुरुवातीला थिअरी आहे त्यामुळे अजून 1-2 लेक्चर कदाचित जातील असे, आणि त्याच्यानंतर मग आपण हवं तर न्यूमेरिकलचं डिस्कशन करू. गरजेनुसार बघूया टॉपिक कसा आहे, तुमच्यासमोर कसा मांडला पाहिजे याचा मी आधी विचार करून मग तो तुम्हाला तसा सांगायचा प्रयत्न करेन. त्यामुळे न्यूमेरिकल कधी घ्यायची, सीटीचे क्वेश्चन्स कधी डिस्कस करायचे हे मी व्यवस्थित ठरवतो. त्यानुसार मग आपण याचा अभ्यास करूया. ओके, स्टेप बाय स्टेप जाऊया. सुरुवातीला मी जेवढं देतोय तेवढं लिहायचा प्रयत्न करा, समजून घ्या, बुक जवळ ठेवा. बुकमधलेच पॉईंट्स मी शिकवतोय, फक्त बुकमधली आहे तशी लाईन मी बऱ्याच वेळेला लिहित नाही. काही स्टेटमेंट आणि लॉज असतील तर मात्र, डेफिनेशन असतील तर मात्र मला बुकमधलं आहे तसं लिहावं लागतं. त्यासाठी मी बुकचा रेफरन्स घेतोय. तुम्ही सुद्धा बुक जवळ ठेवा बुकचा, आणि मग स्वतः नोट्स करायचा प्रयत्न करा. यात अजूनही एक्स्ट्रा पॉईंट्स तुम्ही बुकमधले बघून जर मांडणार असाल स्वतःच्या भाषेमध्ये तरी काही हरकत नाही, पण अर्थ प्रत्येक गोष्टीचा समजणं गरजेचं आहे, आणि ते मी तुम्हाला इथं सांगायचा प्रयत्न डेफिनेटली करतोय. ओके, सो थांबूया आपण आजच्या लेक्चरला. भेटूया पुढच्या लेक्चरला याच्यामधला पुढचा पॉईंट घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी अभ्यास करा, आणि काही शंका असेल तर डेफिनेटली विचारा. थँक्यू सो मच.